नमस्कार सगळ्यांचं, मी आणि माझी आहे तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये। आज आपण बनवणार आहोत भजी। पाऊस पण पडतोय। आपण इथे 6 कांदे घेतलेत बघा, अशा प्रकारे चांगले बारीक उभे चिरले आहेत। इथे बेसन पीठ आहे, एक मोठा चमचा तांदळाचं पीठ आहे, कोथिंबीर आणि 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत। हे सगळं साहित्य झालं। छानपैकी आपण कांदा मोकळा करून घेऊया। जाड जास्त चिरायचं नाही। सर्व कांदा आपण काढून घेतलाय। आता यात ना चवीपुरतं मीठ टाकायचं आणि 10 मिनिटं ठेवून द्यायचं, म्हणजे काय होईल, त्याला चांगलं पाणी सुटेल आणि बेसन चांगलं कोलसवता येईल। एक्स्ट्रा पाणी ॲड करायचं नाही शक्यतो। मीठ असं सर्व लावून घ्यायचं आणि 10 मिनिटं साईडला ठेवून द्यायचं, मग चांगलं पाणी सुटेल। 10 मिनिटं झालेली आहे इथे आणि कांद्याला चांगलं पाणी सुटलं आहे। आता आपण यात कोथिंबीर टाकूया आणि हिरवी मिरची सुद्धा छान बारीक चिरून घ्यायची ती पण। आणि चांगलासा आवळायचा तो। त्यात ही लाल मिरची पावडर टाकायची थोडीशीच, आणि थोडासा गरम मसाला। बघा किती पाणी सुटलंय कांद्याला। एक्स्ट्रा पाणी टाकायची बिलकुल गरज नाहीये। चांगलं असं मुरडत राहायचा कांदा। आता त्यात हे बेसन पीठ टाकायचं। एकदम सगळं टाकू नका, थोडं थोडं करून मिक्स करा आणि मग टाका। चांगला असं मोडून घ्यायचा। एक्स्ट्रा पाणी न ॲड करता पहा किती चांगलं ते पीठ आपलं मळलं जाते, मिक्स होतंय चांगल्यापैकी। जास्त बेसन टाकू नका, तुम्ही जेवढ्या क्वांटिटीवर करायचं असेल तितकंच टाका, कारण की जर तुम्ही जास्त बेसन टाकलं ते भजी कुरकुरीत नाही होणार। कांदा दिसायला पाहिजे, कांदा भजी आहे तर। त्याच्यात तांदळाचं पीठ टाकायचं। तांदळाच्या पिठाने भजी अशी कुरकुरीत होतात। चांगला आवळून घ्यायचा कांदा। तुम्ही पाहू शकता किती चांगलं झालं आपलं हे पीठ। ते कढई तापत ठेवलेली आणि त्यात तेल टाकलंय, तेल चांगलं गरम झालं आपलं। तर आपण भजी सोडायला घेऊया त्यात।
तेलात भजी टाकल्यावर लगेच ती अशी परतायची नाही, थोड्या वेळ ती तशीच ठेवून द्यायची. एक 2 मिनटं झालेलं आहे. मस्तपैकी फ्राय करून घ्या भजीला. कलरही फार सुंदर आलाय. भजी आपली रेडी आहे. तुम्हाला आजची आमची भजीची रेसिपी कशी आवडली ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये लिहून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा. तर दुसरी बॅच सोडली आहे. अशा प्रकारे आपण सर्व भजी बनवून घेऊया. दुसरी बॅच टाकली होती तीही चांगली फ्राय होत आली आहे. दुसरी बॅच जी टाकलेली ना ती चांगली फ्राय होत आली आहे. आय डोंट नो तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल की नाही, पण आता मी भजी करताना नुकताच पाऊसही पडतोय. मला आवाज येतच असेल. कुरकुरीत झाली आहे छान भजी.